नमस्कार, मी ज्योती वाईकर, कनिष्का गट, राणे नगर. सर्वप्रथम माझ्या सर्व महिलांना आज वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज वटपौर्णिमा आहे तर आपले सगळे जे सण आहेत ते सगळे आपले निसर्गाशी निसर्गाला धरून आहेत. निसर्ग आपल्याला काहीतरी शिकवत असतो, काहीतरी देत असतो. जसे की वडाचं झाड आपल्याला आज ऑक्सिजन देतं, हे कोरोनाच्या काळात सर्व अधोरेखितच झालेलं आहे. त्या वडाची आपण आज पूजा करतो आहोत, त्याच्याबरोबर त्याचं संवर्धन करणं किंवा त्या वडाची पूजा करताना सर्व बायका इथे येतात, त्याची पूजा करतात. आमच्या परिसरात हे वडाचं झाड आहे, इथेच मोठं एक सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. त्या परिसरात सर्व बायका येतात आणि पूजा वगैरे करतात, वडाची सर्व पूजा वगैरे करतात. पण त्या पूजा करताना आपली सण जपताना आपण आपला परिसर जपावा, आपलं आपले जे परिसर आहे त्याची स्वच्छता पण राखावी. ह्याच्यातनं आम्ही हा परिसर पण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला. आमची पूजा वगैरे झालेली आहे आणि आम्ही इथलं जे बायकांचं सगळी पूजा झाल्यानंतर इथे जो कचरा जमा होतो तो आम्ही एका गुणीमध्ये गोळा करून इथला परिसर स्वच्छ करतो. असे कार्यक्रम आम्ही इथे तनिष्का थ्रू राबवत असतो. आणि जसं की आता आषाढ महिन्यात पण आम्ही इथे सप्तशृंगी मंदिरमध्ये जे ठेवला जातो नैवेद्य, खूप मोठ्या प्रमाणात नैवेद्य ठेवला जातो आणि त्याचा अक्षरशः इथे खच पडतो, तर ते त्या वाया जातं. आम्ही इथल्या लोकांना सांगून बघितलं पण कोणी ऐकलं नाही. मग आम्ही स्वतः येऊन आज 2-3 वर्ष झाले नेहमीप्रमाणे आम्ही इथे येतो आणि तो कचरा पण आम्ही, तो नैवेद्य पण आम्ही गोळा करतो आणि गरिबांना नेऊन वाटतो. त्याचप्रमाणे आजही आम्ही इथला परिसर स्वच्छ केलेला आहे. सर्व इथल्या परिसरातली जे बायकांनी इथे जे पूजा केलेली आहे त्याचं सर्व निर्माल्य एका गोणीमध्ये भरलेलं आहे आणि त्याची आम्ही आता सर्व व्यवस्थित विल्हेवाट लावणार आहे. आणि कोरोनाच्या ह्याच्यामध्ये आम्ही पूर्ण नियमांना धरून हे सगळं उपक्रम राबवलेलं आहे. नमस्कार, मी राणे नगरमधून अनिता जाधव बोलते, नाशिकमधून. आज आमच्या भारतीय परंपरेनुसार आज वट सावित्रीचा सण फार मोठा आणि उत्साहामध्ये साजरा होतो. असे बोललं जातं की पहिल्या सत्ययुगामध्ये सावित्रीने सत्यवनाचं जे प्राण यमाकडून चातुर्याने जर मिळवलं होतं तर तेच ते वडाचं झाड होतं, तेच ते वटवृक्ष होतं. अशी ख्याती आहे आपल्या इतिहासामध्ये. तर त्याचाच एक संस्कृतीची जपवणूक किंवा आपले भारतीय संस्कार म्हणून आपल्या सगळ्या महिला या वडाच्या झाडाला म्हणजे ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी मनोभावे वडाची पूजा करून 7 जन्माचं बंधन बांधण्यासाठी इकडे वडाची पूजा करायला येतात. आणि ह्या वडाची पूजा करताना बरंचसं काही निर्माल्य इकडे तिकडे पडलेलं असतं. तर आज कोरोनाची पार्श्वभूमी आहे, आज कोरोनाने आपल्या देशाला मोठा विळखा घातलेला आहे आणि आज आपण ह्या कोरोनाला हरवण्याच्या प्रयत्नात आहोत. तर शासनाने दिलेल्या नियमांचं उल्लंघन न करता आम्ही आज हा एक उपक्रम राबवतो आहे की निर्माल्य जे आहे ते निर्माल्य सगळं एका पिशवीमध्ये भरून त्यांची विल्हेवाट लावली जाईल चांगल्या प्रकारे आणि आपली जी पूजा वगैरे करतात त्याची विटंबना पण होणार नाही आहे या दृष्टिकोनातून. आणि आज ही रोगराई आलेली आहे, आज पावसाळ्याचे दिवस आहे, अनेक रोगजंतूंनी चफैला होतोय. तर आपण हे जर निर्माल्य इकडे तिकडे टाकलं तर आपल्याच निसर्गाचं संवर्धन होणार नाही. एक निसर्गाचं संवर्धन करणं ही आमची एक नैतिक जबाबदारी, एक सामाजिक बांधिलकी आहे. म्हणून आज संस्कार व्यासपीठामार्फत आम्ही हे निर्माल्य उचलण्याचा एक उपक्रम इथे राबवत आहे या वट सावित्रीच्या निमित्ताने आणि आमच्या सगळ्या महिला इकडे आलेल्या आहेत. नमस्कार, मी छाया गायकवाड, तनिष्का सदस्य. आम्ही कोरोना काळामध्ये हे जे निर्मल्य ते घाण होऊ नये, कचरा होऊ नये, रोगराई पसरू नये या विषयावरती आम्ही इथं आलेलो आहे मैत्रिणी सगळ्या. आणि ते सगळं गोळा करून सगळं स्वच्छ करून आम्ही एका बॅगमध्ये भरलं की कसं नको रोगराई व्हायला, काही तिथं माशा वगैरे बसता, पाहुणे पावसाचे दिवस आहे, त्याच्यासाठी आम्ही हे सगळं उपक्रम राबवला.